नमस्कार. 2 दिवसापूर्वी मी इंस्टाग्रामवर एक स्टोरी टाकली होती आणि त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज लागलाच असेल की मी काहीतरी नवीन करामत करतोय आणि ती करामत बऱ्यापैकी सक्सेसफुल झाली. करामत मला सुचली कुठून तर मी टीव्हीवर एक कार्यक्रम बघत होतो आणि त्याच्यामध्ये दक्षिण भारताबद्दल बरंच काय काय दाखवत होते की तिथे नारळाची झाडं आहेत. सो ते कसे युज करतात, त्याचा प्रत्येक भाग कसा युज केला जातो वगैरे ते सगळं दाखवत होते त्याच्यामध्ये. आणि त्यातच मी एक गोष्ट बघितली जी मला खूप आवडली आणि ते आपण सहज करू शकतो घरामध्ये, म्हणून मी हा व्हिडिओ बनवायचं ठरवलं. सो नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हाला 100% आयडिया आवडेल. म्हणजे माझी आयडिया नाहीये, पण आपल्याच लोकांनी तयार केलेली ही वस्तू आहे, पण आपल्याला माहिती नाहीये बऱ्यापैकी लोकांना. सो नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत हे नारळाची करवंटी, एक ब्लेड मोठावाला, एक जुनी कुठली सुरी असेल तुमच्याकडे ती, आणि कुठलंही एखादं स्टीलचं तुमचं उलटणं वगैरे असतं ते जर तुटलं असेल किंवा खराब झालं असेल, तुम्ही ते फेकून देणार असाल ते तुम्ही युज करू शकता. मी आज हारा युज केलाय, जो आईने मला फेकायला सांगितला होता पण तो मी ठेवला होता कशासाठी तरी युज होईल. सो मी काय केलं, पहिल्यांदा हे जे नारळाची करवंटी आहे याला या जुन्या सुरीने खूप घासलं, हे घासून स्मूथ केलं. त्याच्यावर जे छोटे छोटे हे असतात असं, हे बघा, हे जे राहिले हे ते मी काढून टाकलेलं आहे. असं घासून त्याला एकदम मस्त केलंय गुळगुळीत. आणि त्याच्यानंतर हा जो ब्लेड आहे याने इथे एक मी खाच पाडली आहे, हे बघा ही खाच आहे इथं. आणि त्याच्यानंतर हे जे आहे, हा झारा मी जो घेतला होता तो मी कापला म्हणजे तो आरामात तुटतो हाताने पण. आणि जी खाच आपण ह्याच्यात केली होती त्याच्यामध्ये याला असं बेंड केला आधी, त्याच्यानंतर या खाचेत टाकलं आणि त्याच्यानंतर हा तयार झालेला आहे नवीन मोठा चमचा. सो टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण असे युज करू शकतो. आणि हे जर फिक्स बसलं म्हणजे व्यवस्थित तुम्हाला बसवता आलं, माझं हे बसवताना तुटलं होतं हे, सो हे फेल झालंय. सो तुमचं जर हे फिक्स बसलं तर तुम्ही हा चमचा इव्हन भाजी करायला सुद्धा वापरू शकता. साऊथ इंडियामध्ये वापरतात असं घरगुती बनवलेले चमचे. तर मित्रांनो, हा असा चमचा बनवायची कन्सेप्ट मला खूप आवडली. नारळाचा असा उपयोग होऊ शकतो कधी विचारच केला नव्हता. आणि दुसरं म्हणजे आता मार्केटमध्ये आपण बघतो की प्लॅस्टिकचे चमचे आलेले आहेत जे चायनावरून इम्पोर्ट होत आहेत, तरी ते स्वस्त आहेत म्हणून लोक घेतात, कारण स्टीलचं खूप महाग पडतं. किंवा दुसरे जर इको फ्रेंडली आपण म्हटलं तर ते पण महाग पडतं. फक्त याच्यामध्ये एवढा ड्रॉबॅक की मी हा ट्रायल बेसिसवर बनवलाय आणि हे मी स्टीलचं लावलंय. याच्या जागी लाकडाची एखादी काठी लावली जाते दक्षिण भारतामध्ये. आणि ते काय करतात की हे असे चमचे डेली यूज साठी यूज करतात. तर हा व्हिडिओ बनवायचा एकच उद्दिष्ट होता की नुकताच पर्यावरण दिन पण झालेला आहे 5 जूनला, आणि सध्या जे काय चालू आहे सगळी परिस्थिती म्हणजे बॉयकॉट चायना वगैरे चालू आहे. तर पर्यावरण दिन आणि बॉयकॉट चायना या गोष्टी व्हॉट्सअपवर जास्ती चालत आहेत. म्हणजे नुसते मेसेज फॉरवर्ड होत आहेत आणि स्टेटसवर स्टेटस आहेत लोकांचे. तर मला काय वाटतं तो टाइम आपण मेसेजेस फॉरवर्ड करण्यापेक्षा अशा वस्तू आपण स्वतः बनवून जर आपण स्वतः युज केल्या तर ते नक्कीच वेळ उपयोगी होईल असं मला वाटतंय. आणि हेच माझं उद्दिष्ट होतं आजचं, की तुम्हाला दाखवायचं की आपल्याकडे वेळ आहे. आता लॉकडाऊन अजून संपलेला नाहीये, सो आपल्याकडे वेळ आहे. आपण विचार करून काही ना काहीतरी नवीन पर्याय काढू शकतो. ज्या वस्तू चायनावरून इम्पोर्ट होतात त्याला आपण नक्कीच पर्याय काढू शकतो आणि आपण नक्कीच आत्मनिर्भर होऊ शकतो. सो थँक्यू सो मच, तुम्ही टाइम काढून माझा व्हिडिओ बघितला आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही नक्कीच याच्यातून काहीतरी नवीन बनवाल. आणि तुम्ही जर काही बनवलं तर नक्की इंस्टाग्रामवर मला पाठवा ते, किंवा तुम्ही स्टोरी टाकून मला टॅग केलं तरी चालेल. इथं माझा इंस्टाग्राम आयडी आहे. थँक्यू सो मच हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि असेच नवीन नवीन मी प्रयोग करत राहील आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझ्या बाकीचे व्हिडिओज पण बघू शकता माझ्या चॅनलवर. मी इथे
आय बटनवर लिंक देतोय त्याची, सो तुम्ही या व्हिडिओ नंतर ते सुद्धा बघू शकता.